बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना. अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना. ऐकलं, गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय. खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय. पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी. तळेरे कोल्हापूर राष्ट्रीय महामार्गाच्या नूतनीकरणाच्या कामात कोसळण्यात आलेला वैभववाडीतील शांती नदीवरील सर्वात जुना पूल नव्यानं बांधण्यात आलाय. या नव्या पुलावरून वाहतूक सुरू झाली आहे. तळेरे कोल्हापूर या राष्ट्रीय महामार्गाचं रुंदीकरण आणि काँक्रिटीकरणाचं काम सध्या सुरू आहे. याकरिता मार्गावरील वैभववाडी शहरानजीक असलेला शांती नदीवरील पूल 20 डिसेंबरला पाडण्यात आला होता. गेल्या 4 महिन्यात या पुलाचं काम सुरू होतं. नव्यानं बांधलेल्या पुलाची उंची आणि रुंदी वाढवण्यात आली आहे. त्यामुळे आता यावरून प्रवास करणं सुखकर होणार आहे. या नदीवर पहिल्यांदा 1970-71 मध्ये दगडी खांब उभारून पूल बांधण्यात आला होता. तब्बल 53 वर्ष खंबीरपणे हा पूल उभा होता. नूतनीकरणाच्या कामात तो पाडण्यात आला. आता नव्यानं बांधण्यात आलेला पूलही वैभववाडीकरांच्या सुखदुःखात सहभागी होण्यासाठी सज्ज झालाय. श्रीधर साळुंखे, कोकण 7 लाईव्ह, वैभववाडी. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.